Chapter number 3, Life Processes in Living Organisms Part 2. हा जो चॅप्टर आहे तो रिप्रोडक्शन या लाईफ प्रोसेसवरती आधारित आहे. तर त्यातले आत्तापर्यंत बोर्डाला विचारले गेलेले क्वेश्चन्स आपण सोडवूया. द टाईप ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन इज, आणि खाली 4 ऑप्शन दिलेत. त्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शनचा प्रकार नक्की कुठला आहे ते आपल्याला विचारलं आहे. फ्रॅगमेंटेशन, रिजनरेशन, गॅमेट फॉर्मेशन आणि बडिंग असे ते 4 प्रकार आहेत. त्यातला गॅमेट फॉर्मेशन हा सेक्शुअल रिप्रोडक्शन चा प्रकार आहे किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये गॅमेट फॉर्मेशन होत असतं. दुसरा प्रश्न आहे, बॉडी ब्रेक्स अप इनटू सेव्हरल फ्रॅगमेंट्स अँड ईच फ्रॅगमेंट स्टार्ट्स टू लिव्ह ॲज अ न्यू इंडिव्हिज्युअल. दिस इज डॅश टाईप ऑफ रिप्रोडक्शन. सो दिस इज फ्रॅगमेंटेशन. हे फ्रॅगमेंटेशन आहे की अनेक तुकड्यांमध्ये तो सजीव विभागला जातो. जसं की रिप्रोडक्शन इन स्पायरोगायरा. स्पायरोगायराचे अनेक तुकडे होतात आणि हे तुकडे, त्यातला प्रत्येक तुकडा एक नवीन स्पायरोगायरा म्हणून त्याचं जीवन हे सुरू करू शकतो. याचं कारण असं की स्पायरोगायरामध्ये ऑर्गनचं डिफरन्सिएशन नसतं. म्हणजे त्याच्यामध्ये सेल्युलर लेव्हल ची त्याची संपूर्ण रचना असते. त्यामुळे जरी कितीही तुकडे झाले तरी त्याचं ऑर्गनायझेशन हे डिसरप्ट होत नाही. त्यामुळे फ्रॅगमेंटेशननी तो रिप्रोड्यूस करू शकतो. राईट फंक्शन ऑफ टेस्टेस हा पुढला प्रश्न आहे. तर स्पर्म तयार करणे आणि टेस्टेस्टेरॉन हे रिप्रोडक्टिव्ह हार्मोन सिक्रेट करणे हे टेस्टेसचे 2 मुख्य फंक्शन आहेत. टेस्टेस हा मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा एक पार्ट आहे. देन नेक्स्ट क्वेश्चन, प्रणव अँड प्रीती आर ट्विन्स इन युअर क्लास. तर नावावरनं समजून घ्या, प्रणव मुलगा आहे आणि प्रीती मुलगी आहे. त्यामुळे त्यांचा DNA सेम असणं शक्य नाही. एकामध्ये X क्रोमोझोम आहे, एकामध्ये Y क्रोमोझोम आहे. त्याच्यामुळे हे मोनोझायगोटिक ट्विन असणं शक्य नाही. म्हणजे डाय झायगोटिक ट्विन म्हणजे काय की ते वेगवेगळ्या झायगोटपासून तयार झालेत. म्हणजे 2 एग सेल ॲक्सिडेंटली ओव्हिडक्टमध्ये जेव्हा रिलीज होतात आणि दोन्ही स्वतंत्ररित्या जर फर्टिलाइज झाल्या तर त्यापासून अशा प्रकारचे झायगोटिक ट्विन तयार होतात की ज्यांचे DNA कंप्लीट वेगळे आहेत. मोनोझायगोटिक ट्विन हे ऑलवेज एकाच जेंडरचे, म्हणजे आयदर मेल किंवा फिमेल, कारण त्यांचे DNA सेम असतात. राईट द टाईप ऑफ अ सेक्शुअल रिप्रोडक्शन शोन हिअर. हा यीस्टचं बडिंग नावाचं यात रिप्रोडक्शन दाखवलं आहे की एक स्मॉल आउटग्रोथ तयार होते. ती आउटग्रोथ मग हळूहळू मॅच्युअर होते. न्यूक्लिअर डिव्हिजन, सायटोप्लाझ्मिक डिव्हिजन होतं. एक नवीन सेल तयार होते. मग त्या नवीन सेलला अजून एक सेल, अजून एक सेल अशा रीतीने होतं. इट इज कॉल्ड बडिंग. आयडेंटिफाय द ऑड स्टिग्मा स्टाईल पोलन ओव्हरी. पोलन हा मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा पार्ट आहे. बाकी तिन्ही जे आहेत ते फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे पार्ट आहेत. व्हेजिटेटिव्ह प्रोपागेशन इज परफॉर्म विथ द हेल्प ऑफ रूट इन केस ऑफ स्वीट पोटॅटो. तर काही ठिकाणी स्टेमनी होतं, लिफनी होतं, फ्लॉवरनी. तसं इन केस ऑफ स्वीट पोटॅटो इट इज थ्रू द रूट. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ युनिसेक्शुअल फ्लॉवर. हा क्वेश्चन थोडा चुकला आहे. इज अ युनिसेक्शुअल फ्लॉवर असा हा प्रश्न हवा होता आणि याचं उत्तर आहे पपया हे युनिसेक्शुअल फ्लॉवरचं एक्झाम्पल. म्हणजे मेल आणि फिमेल फ्लॉवर त्याच्यामध्ये वेगवेगळे असतात. या क्वेश्चनमध्येच जेव्हा तो क्वेश्चन विचारला गेला होता बोर्डामध्ये तेव्हा त्याच्यामध्ये ही प्रिंटिंग मिस्टेक झाली होती. फ्लॉवर इज अ स्ट्रक्चरल युनिट ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट. याचं आपल्याला रिझन द्यायला सांगितलं.
In reproduction of the plants, pollen grain contain male gametes, ovary contain female gametes. Pollen grain are present in anthers, which is a part of androecium. Ovary is present in the gynoecium. Both androecium and gynoecium are present in flower. म्हणजे मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन दोन्ही फ्लॉवरमध्ये असतात. अर्थातच म्हणूनच फ्लॉवर इज अ स्ट्रक्चरल युनिट ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट्स. सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन यांच्यातले डिफरन्सेस आपल्याला सांगायला सांगितलेत. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये 2 पॅरेंट इन्व्हॉल्व असतात, मेल आणि फिमेल. वेरॅज असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये एक सिंगलच पॅरेंट असतो, त्याला मेल फिमेल काही म्हणता येत नाही, कारण तो सिंगल पॅरेंटच त्याच्यापासून एक नवीन जीव हा निर्माण होतो. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये व्हॅरिएशन्स स्लोअर असतात. आपण नंतर बघू की सेक्शुअल रिप्रोडक्शन हे जास्त करून ॲडव्हान्स ऑर्गॅनिझममध्ये होतं की ज्यांची लाईफ प्रोसेस ही लॉंगर असते. त्यामुळे व्हॅरिएशन्स म्हणजे त्यांच्या ज्या नवीन पिढ्या तयार होतात त्या नवीन पिढ्या खूप स्लो तयार होतात. इन केस ऑफ बॅक्टेरिया त्यांचा रिप्रोडक्शनचा रेट इतका हाय असतो की दर 20 मिनिटाला बॅक्टेरिया आपली संख्या डबल करू शकतात. सो द व्हॅरिएशन्स आर व्हेरी फास्ट इन असेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस इन मोर कॉम्प्लेक्स. आत्ताच म्हटलं की जास्त गुंतागुंतीची शरीर रचना ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं. व्हेरॅज ज्यांची शरीर रचना ही प्रिमिटिव्ह प्रकारची, रिलेटिव्हली प्रिमिटिव्ह प्रकारची आहे, त्यांच्यामध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये रिकॉम्बिनेशन आणि क्रॉसिंग ओव्हर होत असल्यामुळे DNA ऑफ ऑफस्प्रिंग इज डिफरंट दॅन द पॅरेंट्स. व्हेरॅज इन केस ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन DNA सेम, बिकॉज एकाच पॅरेंटपासनं नवीन. याच्यामध्ये फक्त व्हॅरिएशनला लहानसा चान्स एवढा असतो की जेव्हा ते न्यूक्लिअर डिव्हिजन होतं तेव्हा ती जी बायोकेमिकल रिॲक्शन होते, नो बायोकेमिकल रिॲक्शन इज 100% ॲक्युरेट. सो स्मॉल व्हॅरिएशन्स कॅन बी प्रोड्यूस व्हाईल कॉपिंग द DNA. तर तितकंच त्याच्यामध्ये व्हॅरिएशन असतात. वेरॅज सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये 2 वेगवेगळे मेल आणि फिमेल पॅरेंट हे एकमेकां म्हणजे त्या 2 सेल, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट, आणि ते सुद्धा रिकॉम्बिनेशन आणि क्रॉसिंग ओव्हरमधून निर्माण झालेले. त्यामुळे जे स्पर्म सेल असतात त्या स्पर्म सेलचा DNA त्या मेल पॅरेंटच्या DNA पेक्षा सुद्धा वेगळा, म्हणजे त्याच्यामध्ये ते रिकॉम्बिनेशन झालेलं असतं. त्याप्रमाणे एग सेलचा जो DNA असतो तो फिमेल पॅरेंटच्या DNA पेक्षा सुद्धा वेगळा, कारण त्याच्यामध्ये पुन्हा ते रिकॉम्बिनेशन क्रॉसिंग ओव्हर झालेलं. सो लार्ज अमाऊंट ऑफ variations are possible and DNA of the offspring is different than that of the parent. India should follow family planning for controlling the population. India is facing population explosion. भारत लोकसंख्येचा विस्फोट आत्ता बघत आहे. Excessive growth of population within short duration is called the population explosion. We have to face various problems like unemployment, decreasing per capita income, increasing stress on natural resources. मग या लोकसंख्येच्या विस्फोटामुळे आपल्याला कुठल्या अडचणींना सामोरं जायला लागत आहे? तर अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगारी, डिक्रीजिंग इन पर कॅपिटा इन्कम म्हणजे त्यांच्या उत्पन्नामध्ये होणारी घट, इन्क्रीजिंग स्ट्रेस ऑन नॅचरल रिसोर्सेस म्हणजे नैसर्गिक साधन संपत्तीवर पडणारा ताण. And there is only one solution for all such problems, and it is the population control, and for that family planning is essential. Next question is sketch and label the diagram showing self and cross pollination. जेव्हा एका फ्लॉवरच्या अँथर मधले पोलन ग्रेन त्याच फ्लॉवरच्या स्टिग्मावर पडतात किंवा त्या झाडाच्या दुसऱ्या फ्लॉवरच्या स्टिग्मावर पडतात तेव्हा अशाला सेल्फ पोलिनेशन असं म्हणतात. आणि जेव्हा एका अँथरवरचे पोलन ग्रेन दुसऱ्या त्याच जातीच्या दुसऱ्या झाडाच्या स्टिग्मावर पडतात देन इट इज कॉल्ड क्रॉस पोलिनेशन. तर दोन्ही गोष्टी अशा प्रकारे इथे डायग्राममध्ये आपण इंडिकेट केलेल्या आहेत. इफ अ पीस ऑफ ब्रेड इज केप्ट इन अ कंटेनर इन मॉइस्ट प्लेस फॉर 2-3 days, एखादा पाव आपण ओला करून अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये 2-3 दिवस ठेवला
what will you see? You will see a fungus grown on that bread, and that is called mucor. Its scientific name of this mucor is same, means that is called mucor, असंच पुस्तकात दिलेलं आहे. आणि त्याची रिप्रोडक्शनची जी टेक्निक आहे, इट इज कॉल्ड स्पोअर फॉर्मेशन. देन ऑब्झर्व द फॉलोइंग फिगर अँड डिस्क्राईब द टाईप ऑफ रिप्रोडक्शन. याच्यात कुठलं रिप्रोडक्शन दाखवलं आहे? प्लॅनेरिया आहे. अँड द रिप्रोडक्शन टाईप इज रिजनरेशन. When planaria is cut into pieces, every piece regenerate the remaining body and become new planaria. म्हणजे बघा, एका प्लॅनेरियाचं 2 प्लॅनेरिया बनले तिथे. हा प्लॅनेरिया कट झाला, त्याचा हेड पार्टवरनं एक प्लॅनेरिया बनला, बाकीचा त्यांनी रिजनरेट केली बॉडी. आता टेल पार्ट आणि त्यांनी इतर बॉडी रिजनरेट केली. सो रिजनरेशन. एक्सप्लेन द फॉलोइंग कन्सेप्ट्स इन शॉर्ट. सरोगसी. सरोगसी म्हणजे काय? In this technique, oocyte is collected from ovary of the woman having problem in implantation in uterus. तर ज्या स्त्रीला तिच्या युटेरसमध्ये एम्ब्रिओ इम्प्लांट करायला काही अडचणी येत असतील, तर अशा वेळी ही सरोगसीची टेक्निक वापरतात. द oocyte is fertilized in a test tube. oocyte एका टेस्ट ट्यूबमध्ये फर्टिलाइज केलं जातं. टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे जी फर्टिलायझेशनची प्रोसेस होते स्पर्म सेल आणि एग सेल, ती फर्टिलायझेशनची प्रोसेस या ठिकाणी टेस्ट ट्यूबमध्ये होते विथ द हेल्प ऑफ स्पर्म फ्रॉम द हजबंड. द एम्ब्रियो फाउंड फ्रॉम सच फर्टिलायझेशन इज इम्प्लांटेड इन द युटेरस ऑफ सम अदर वुमन. म्हणजे एग सेल या ठिकाणी त्या कपलमधल्या फिमेलचा असतो, स्पर्म सेल त्याच कपलमधल्या मेलचा असतो. मात्र यांचं फर्टिलायझेशन झाल्यानंतर जो झायगोट तयार होईल, तो झायगोट दुसऱ्या फिमेलच्या युटेरसमध्ये इम्प्लांट केला जातो. आणि ती जी वुमन असते तिला म्हणायचं सरोगेट मदर. तिला सरोगेट मदर असं म्हणतात. तर ह्याच्यामध्ये जी प्रोसेस वापरली त्याला म्हणा इन विट्रो फर्टिलायझेशन. इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे जेव्हा फर्टिलायझेशन फिमेलच्या बॉडीमध्ये न होता, फर्टिलायझेशन फिमेलच्या बॉडीमध्ये न होता फर्टिलायझेशन जर टेस्ट ट्यूबमध्ये झालं, म्हणजे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट हे सेपरेट केले आणि टेस्ट ट्यूबमध्ये फर्टिलाइज केले, तर ह्याला म्हणायचं इन विट्रो फर्टिलायझेशन. या सरोगसीमध्ये देखील आणि स्पर्म बँकच्या मध्ये देखील इन विट्रो फर्टिलायझेशन टेक्निक हे यूज केलं जातं. स्पर्म बँक काय असते? दिस कन्सेप्ट इज सिमिलर टू ब्लड बँक. सीमेन ejaculated from the desired man is collected after their thorough physical medical checkup and stored in sperm bank. म्हणजे ज्यांना स्पर्म डोनेट करायचे आहेत त्यांचे स्पर्म हे स्पर्म बँकमध्ये स्टोअर केले जातात ॲज पर द विश ऑफ नीडफुल कपल. म्हणजे जर त्या कपल मधल्या मेलमध्ये जर काही डिफेक्ट असेल, जसं की आपण त्या डिफेक्ट आपल्याला पुस्तकात दिलेत की स्लो मूवमेंट ऑफ द स्पर्म ऑर लेस स्पर्म काउंट, अशा प्रकारचे जर काही डिफेक्ट असतील मेलमध्ये, तर अशा वेळी हे स्पर्म बँकचं टेक्निक यूज केलं जातं की जे नीडफुल कपल आहे त्यांनी जर सांगितलं तर मग त्या वुमनचं oocyte म्हणजे त्या कपलमधल्या स्त्रीचं oocyte म्हणजे एग सेल आणि या स्पर्म बँकमधला स्पर्म सेल यांचं IVF टेक्निकनी फर्टिलायझेशन केलं जातं आणि जो एम्ब्रिओ तयार होतो इट इज इम्प्लांटेड इन द युटेरस ऑफ द सेम वुमन. त्याच स्त्रीच्या युटेरसमध्ये तो इम्प्लांट केला जातो. द नेम ऑफ द सीमेन डोनर इज स्ट्रिक्टली केप्ट सिक्रेट. सीमेनचा जो डोनर असतो त्याचं नाव हे कायद्याने गुप्त राखलं जातं. स्केच अँड लेबल ह्युमन फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. अशा प्रकारे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमची डायग्राम काढायची आहे.
And is the woman responsible for sex determination of child? Justify your answer. So the answer to this question is no. Woman is not responsible for the gender of the child. Why? How? Germ cells are divided by meiosis. Due to this, the gamete contain only half number of chromosome. आता आपल्याला माहिती आहे की मेल बॉडीमध्ये 44 प्लस XY असे क्रोमोझोम असतात. तर ह्याच्यापासून जेव्हा स्पर्म सेल तयार होते मायोसिसमध्ये, तर त्याच्यामध्ये आयदर 22 प्लस X और 22 प्लस Y असे स्पर्म, म्हणजे त्यातले 50% स्पर्म हे 22 प्लस X वाले असतात आणि 50% स्पर्म हे 22 प्लस Y वाले असतात. Two types of sperms are produced, namely 22 plus X and 22 plus Y, whereas egg cell female say the cells जे egg cell असतात female reproductive cell, they are always 44 plus XX. So after meiosis it always gives you 22 plus X. During fertilization, if sperm having 22 plus X is able to fertilize, स्पर्म जर एक्स वाला जर असेल तर मग 44 प्लस XX असा झायगोट तयार होईल जो की फिमेल झायगोट असेल. पण इफ 22 प्लस Y sperm is able to fertilize, then 44 plus XY zygote will be formed and that will be a male zygote. म्हणजे मेल बेबी होणार का फिमेल बेबी होणार हे सर्वस्वी त्या स्पर्म सेल वरती अवलंबून असतं की जो मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा हिस्सा आहे. The woman is never responsible for sex determination because she always contributes X chromosome. It is the sperm that can be either X or Y. Then a couple can have male child or female child, totally depends on husband. Same answer जे आता दिलं तेच. Sketch and label essential accessory words इथे अशा प्रकारे सांगितले, त्याची डायग्राम आपल्याला काढायला सांगितले. व्हॉट इज पोलिनेशन? ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा इज कॉल्ड पोलिनेशन. गिव्ह टू एक्झाम्पल्स ऑफ एजंट ऑफ पोलिनेशन. अबायोटिक एजंटमध्ये विंड आणि वॉटर आहेत, whereas बायोटिक एजंटमध्ये इन्सेक्ट अँड अदर ॲनिमल्स. जेंडर ऑफ द चाइल्ड इज डिटरमाइंड बाय द मेल पार्टनर इन द कपल. जे मगाशी सांगितलं तेच की स्पर्म सेल मे कंटेन X or Y. So if X is able to fertilize, then girl baby will be born, and if Y sperm cell is able to fertilize, then male baby or the boy baby will be born. तर हा चार्ट आपल्याला काढायला सांगितलं. Then prepare the slogan for campaign against female foeticide. Female foeticide म्हणजे स्त्री भ्रूण हत्या. म्हणजे सोनोग्राफीच्या तंत्राने आईच्या पोटात वाढणारं बाळ हे मुलगा आहे का मुलगी आहे, म्हणजे मेल आहे का फिमेल आहे हे शोधून जर ती फिमेल बेबी असेल तर तिला आईच्या पोटातच मारून टाकायचं, अशी दुष्कृत्य काही ठिकाणी घडतात. तर याच्या विरुद्ध जर आपल्याला एखादं कॅम्पेन तयार करायचं असेल त्याच्यासाठी एखादं स्लोगन निवडा. ओपन एंडेड क्वेश्चन आहे. यू कॅन थिंक ऑफ अ स्लोगन अँड राईट. नेक्स्ट क्वेश्चन इज इन द फॉलोइंग फिगर, आणि फिगर दिली आहे शेजारी. हाऊ न्यू फंगल कॉलनीज ऑफ म्युकर आर फॉर्म. फंगी लाईक म्युकर हॅव फिलामेंटस बॉडी. जेव्हा म्युकरची जेव्हा कुठल्याही एका काय म्हणे पदार्थावरती त्याची ग्रोथ होते तेव्हा त्यातनं फिलामेंट बाहेर पडतात. फिलामेंटच्या टोकाशी स्पोरॅन्जिया असतात. तर हे जे नंतरचे आहेत ब्लॉब लाईक स्ट्रक्चर ज्याला म्हणू आपण, दे आर स्पोरॅन्जिया. आफ्टर मॅच्युरिटी द स्पोरॅन्जियम burst and the spores are released. Spore germinate in moist and warm place and new fungal colony is formed. Identify and state the type of reproduction is a spore formation. The reproduction the type that is spore formation. Last question. What does the above figure indicate? This indicate the menstrual cycle in the female body. Here there is the part of uterus, endometrium formation is shown here.
Then the egg cells are shown here, and how hormones act on them is explained in this diagram. So this diagram shows the menstrual cycle. Which human organs are involved? याची सगळ्याची सुरुवात मेन्स्ट्रुअल सायकलची हार्मोनमुळे होते. ते हार्मोन पिच्युएटरी ग्लँडमधनं सिक्रेट होतात. सो पिच्युएटरी ग्लँड इज द ऑर्गन टेकिंग मीन्स इज इन्वॉल्व्ड इन दिस. Obviously the ovaries are involved because they release the egg cell, and uterus is involved because endometrium is formed in the uterus. So pituitary gland, ovaries and uterus, these are the three organs which take part in this process. Name the hormone responsible for that. The first hormone that starts the entire process is follicle stimulating hormone, then progesterone, estrogen, these are secreted by the ovaries, and finally the luteinizing hormone which stops the entire process. So these four hormones are there: follicle stimulating hormone, then progesterone, estrogen and luteinizing hormone. After how many days this repetitive change takes place? Menstrual cycle repeats itself after around 28 to 30 days. A woman should stay away from others as her body is impure. This is a wrong statement. There is no meaning in this. The menstrual cycle is a natural process, and woman experiences severe pain during this period. Severe weakness can be felt due to heavy bleeding, higher possibility of infection during this overall period. Due to such reason, there is a need of rest along with special personal hygiene. So only these things are important. Woman is not impure, and she cannot be treated like it. So